टँग टँग. चला बसा. अरे वा. हे काय आज काय करताय तुम्ही सांगा जरा आम्हाला. हे काय समोर ठेवलं जेवणाचं ताट? जेवणाचं ताट नाही 5 फलांचा ताट आणि ओटी आहे ना. आणि हातात काय हे बांगड्या, अर्धा डझन बांगड्या आज आज आहे ना, हे आपल्या ताईला पण माहिती नाही आज आपण इथे काय करतोय. त्यांना माहिती फक्त युट्यूब व्हिडिओ बनवत. त्यांना माहितीये की युट्यूब वर व्हिडिओ टाकतोय आपण ताईचा, एवढंच माहितीये. हे आता जे आपण आता ताईने सजवले ना, ही आपण आता 4थ्या महिन्याची चोर ओटी भरायची. ही ओटी आहे ना घरातच भरायची असते. सासरी असली ना, ताई सासरी असली असती तर ताईला फक्त हळदी कुंकू लावला असता. आणि आता ती माहेरी आहे ना आपल्याकडे घरी, तर आता तिची चोर ओटी भरायची, ती पण घराच्या घरात. ओटी कोण भरते? आई भरते ना, तर ताई भरते. आता मी तुला बोलवले, ताई आहे ना तू, मग तू आता ओटी भरणार. आणि कोणाला सांगायचं नाही आधी, ओटी भरायची आधी कोणाला सांगायचं नाही, बोलवायचं नाही. 5 फळं घ्यायची, हिरवा ब्लाऊज घ्यायचा, हिरव्या बांगड्या घ्यायच्या, नारळ घ्यायचा, तांदूळ घ्यायचे आणि तिची ओटी भरायची, चोर ओटी. तर आता ओटी भर. आणि हा दिवस आहे ना, आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि आज येलो कलर आहे, म्हणून ताई आज येलो कलर. आपण पण सर्वांनी येलो कलर घातला बघा. येलो पप्पूनी पण येलो कलर घातलाय. आजचा दिवस लक्षात राहील. आता बांगड्या भर. हा 4था महिना ना. हा 4थ्या महिन्यात ओटी भरायची. प्रेग्नन्सीचा 4था महिना. हा 5 फळं घ्यायची. 4था महिना लागला की चोर ओटी भरायची. हा म्हणजे 3rd कम्प्लीट झाल्यावरती असं बोलू शकतो ना. आणि 4thच्या स्टार्टिंगला 4थ्या महिन्याच्या सुरुवातीला ही चोर ओटी भरली जात आहे 5 फळांची. थोडे नवरात्रीचा पहिला दिवस थोडे तांदूळ घे. 5 वेळा असे आपण ठेवले त्याच्यात. तांदूळ तांदूळ ठेवायचे 5 वेळा. ठेव. सोड. नाही सोडायचे 5. सोड असे 5 वेळा. 2 3 4 5. आता आता असे ताईला असे असे कर आणि कपाळाला लाव. आधी इथे, मग खांद्याला, मग कपाळाला लावायचे. हा बस. कपाळाला चिकटलं. ताईला पण माहिती नाही, नवीन आहे ना, तिला पण माहिती नाही. अशी आपली चोरवटी आता तयार झालेली आहे आणि आपला चोरवटीचा प्रोग्राम झालेला आहे. एवढं लवकर? हा साधा सोपा. सोपा. आणि आता काय एवढं करत नाही. ते आता ओट भरणा करतात ना, ते 7व्या महिन्यात करतात. हा ते पण सासरी करतात. हा मग 7व्या महिन्यात ओट भरणा झाला की आपल्या घरी आणायची ताईला. बाय बाय. आज माझी शॉपिंग झाली आहे, कारण मी वर्षाला आहे ना, दर वर्षाला मी शॉपिंग करते. आज मी शॉपिंग केले, आज कमी केले. दरवर्षी मी 10 साड्या एक साथ घेते, पण आज मी 6 साड्या घेतले. आज तुम्हाला खोलून दाखवते. 6 काय 4? 6 घेतले. म्हणजे एकात 2 आहे. हा एकात 2 असतील, त्याच्यात 2 असतील, ह्यात 2 असतील. चला नमस्ते बोलून स्टार्ट कर परत. नमस्ते. आज मी साड्या खोलते, बघूया. नाही तर खोलायची साडीच फाटायची. तू आज फक्त 4च या वर्षी 4च का घेतले? 6च का घेतले? आज 6 घेतले, जरा कमी घेतले, कारण लग्नाची पण माझी शॉपिंग झालेली आहे ना. पप्पूचा बजेट हलवला पूर्ण. पप्पू पुरा खाली झालाय. म्हणून 6 घेतले. पहिले एकदा साडी निघाली. ही घातली मागवली. मला कसे म्हणजे रेसिपी बनवायला लागतात ना. बघ ताई मस्त. अशी रेग्युलर एवढे बारीक पण नाही, म्हणजे रेग्युलर म्हणजे मला रेसिपी बनवायला लागतात ना, त्याच्यासाठी. तरी याची प्राइस 300 रुपये सर्व. हा ताई तू पण खोल दे. नाही हे घालून बघ.
बघा साडी नंबर 2. पदर दाखव त्याच्यातला पदर आहे का बघ व्यवस्थित. अरे वा, छान वाटते रेग्युलर अशी घालायला. हा मी हा रोज घालायला चांगले आहेत. हम्म. आणि कुठे असं आपण थोड्याच कामासाठी गेलो तर तरी पण आपलं मार्केटमध्ये वगैरे गेलो कुठे तरी पण चांगले आहेत. ही पण छान आहे ना. तो मस्त आहे. पदर दाखव देता. मस्त 300 ही 300 ला चांगली मिळाली. हा मस्त आहे. हा. दुकानात घेण्यापेक्षा ना दुकानात पण 250-300 रुपयाला पण असे चांगले साड्या नाही भेटत. हो. असेच असतात मस्त. आणि ते हे आहे का नरम आणि सिल्की आहे. एकदम नरम आपण जसं नेसणार ना तसे ते राहणार बरोबर. हो, नरम. चुरत विरत नाही. हे छान वाटते ना. आम्ही अशी 300 ला चुरत नाही. हीच 500-1000 रुपये माणसं बोलते. 500-700 रुपये बोलते. याचा पदर कुठे आहे. हाच हा काय हा पदर आहे. हा. रंगीबेरंगी एकच साडी नवरात्री 9 दिवस. एक साडी 9 दिवस वापरायची. 1 2 3 4 5 किती कलर आहेत त्याला? 5 कलर आहेत. मस्त ना. त्याला साडी नाही अजून आहे साडी. एवढ्या सर्व साड्या घेतात तरी बायकांना साड्या कमी पडतात. हा, मग कमीच असतात. ही बघ, मस्त आहे ना. ते पण मस्त पिंक आहे. कलर. पैसे संपलेले आहेत. पॉकेट खाला झाला आहे पप्पूचा. अरे वा. मस्त ना. रेग्युलर साठी रोज रोज एक कॉन्सेप्ट इकडे पकडा दाखवतो. ते 1000-3000ची साडी तर इम्पॉर्टंट असतेच, पण असे 300-300च्या साड्या घ्यायचे 5-6 आणि रोज एक रोज एक घालत बसायची. छान वाटते. आणि या साड्या कशा येण्या जाण्याला पण चांगल्या वाटतात. बसतात व्यवस्थित, चुरत नाही. हा ब्लाऊज पीस आहे त्याच्यामध्ये. हा बघा हा ब्लाउज पीस आहे. छान आहे. हा मस्त पदर आहे भरलेला. हे बघा पदर मस्त हा आहे मस्त आहे ना. ना. 300 म्हणजे खूप अफोर्डेबल झाला ना. हा स्वस्त साडी म्हणजे काही किती रुपयाला असते. ही काय 250 रुपये एवढी पण चांगली नाही वाटत आहे. नाही ना. ही आपण दुकानात जाऊन घेतलेली. हो ती हा. त्यावेळी नाही त्यावेळी चांगली वाटत ती. घेतलेली नाही एवढी पण खास नाही वाटत. ही चांगली पण वाटते. ह्या एकदम मस्त बसणार आणि चुरत नाही. हे कितवी साडी. 5वी. 5वी. आज या टायमाला कलर वेगवेगळे टाकले जरा एकदम डार्क नाही. ते बघ. पण माणसं म्हणतात शोभतात आम्ही साडी तुला अशी सर्व. गोरे आहेत ना सगळे सूट करतात. हा कलर छान आहे ना. हो मस्त. वाह. त्याला अजून आतमध्ये पेपर आहेत ना सर्व. पेपर लावलेले जाते. पदर दाखव. हा पदर आहे वाटतं ना. हा पदर. ताई ते मॉडेलिंग कशी करतात. असे करतात. हे ब्लाऊज पीस. हा हे ब्लाऊज पीस आहे काय पदर आहे. ब्लाउज पीस आहे. हा पदर आहे. हा काय. हा तो पदर आहे. हा ब्लाऊज पीस आहे. आता मी काय करणार आहे माहितीये का. आता मी नेहमी आहे ना ब्लाऊज शिवत नाही याच्यातली. मग पण या टायमाला मी शिवणार आहे. हा कारण ते मॅचिंग करणार आहे. Matching. हा नाहीतर मी प्रत्येक टायमाला एवढी ब्लाऊज पीस जमा करून ठेवलेली आहेत. है ना. हा. अजून एक आहे. मी बसली काय मला वाटलं झालं का काय. तर हवं कॅमेरा जाऊ दे. मी तेच म्हणतोय घरी कपाटा कसे कमी पडतात आमच्या. बाजे सेक्शन कमी कसे होतात ते कपाटामधले. हा मी चुकून हा कलर आलाय. चुकून आला? आता हा काय. हा चुकून आलाय कलर. कारण हा येलो कलर मला लक्षात नाही माझ्या आला. हा मग काय आलं देऊन टाकूया ते. नको एक साडी कशाला पाहिजे. पण आतमध्ये डिझाईन चांगली आहे बघ. हा ही वेगळी डिझाईन आहे. परत रिटर्न करून टाकतो ना मी मग. हा रिटर्न केली तरी चालेल. छान वाटते तरी पण. नाही पण छान आहे. छान आहे पदर वगैरे मस्त. मस्त वाटते. डिझायनर वाटते ही. यात ब्लाऊज पीस नाही काय. हा ही ब्लाउज काय? पीस आहे बघा. हाय हाय हे बघ पदरला ब्लाऊज पीस आहे. हा ब्लाऊज पीस हा आहे blouse piece. प्लेन वाला. आणि हा आणि हा पदर. पदर आहे. मस्त. आता फटाफट गड्या घालूया. आता गड्या मार. आता घड्या आता मारा. घड्याला लावतो. अशी माझी शॉपिंग आहे बघा.
होतच राहते. आता सहा विचारता म्हणजे जरा 4 साड्या मी कमी घेतल्या हम्म. ते पण लग्न होईपर्यंत येतील 4 साड्या. इकडे बँक उभी आहे पैसे टाकायला. आता चला बिहाइंड द सीन दाखवा आता गड्या बार. तर राहून गड्या तसे. बारा. तुला कुठली साडी घालायची गं?